नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अहमदाबाद विमान दुर्घटनेवर एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो AAIBच्या ताज्या प्राथमिक अहवालाबद्दल। 12 जून 2025 रोजी घडलेली ही भयंकर घटना ज्याने 260हून अधिक लोकांचा जीव घेतला, त्यावर आता AAIBने धक्कादायक खुलासे केले आहेत। विमान कोसळण्यामागचं खरं कारण काय, मानवी चूक, तांत्रिक बिघाड की आणखी काही? हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी। तर तुम्हाला सत्य जाणून घ्यायचं असेल, आम्ही आज या अहवालातील प्रत्येक मुद्द्याचा मुद्दा उलगडणार आहोत, कारण हा प्रश्न आहे आपल्या सुरक्षेचा। चला थांबू नका, सत्याचा शोध घेऊया। आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। मित्रांनो, 12 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या AAIBच्या 15 पानांचा प्राथमिक अहवालाने संपूर्ण देशाला हादरून टाकलं। एअर इंडियाचं बोईंग 787-8 ड्रीमलाइनर फ्लाईट AI-171 अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे निघालं होतं, पण उड्डाणानंतर अवघ्या 30 सेकंदात विमान कोसळलं। आणि या अहवालाने काही धक्कादायक गोष्टी समोर आणल्या आहेत। अहवाल सांगतो की विमान उड्डाणानंतर 3 सेकंदातच, होय फक्त 3 सेकंदात, दोन्ही इंजिनांना इंधन पुरवठा करणारे जे फ्यूल कंट्रोल स्विचेस होते ते रन पोझिशनवरून कट ऑफ पोझिशनवर आले। याचा अर्थ काय? इंधन पुरवठा बंद झाला आणि दोन्ही इंजिन थांबली, परिणामी विमानाची गती कमी झाली आणि ते BJ मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर कोसळलं, ज्यामुळे 281 प्रवाशांपैकी फक्त एकच व्यक्ती वाचली आणि जमिनीवर 19 जणांचा मृत्यू झाला। पण मित्रांनो, हा प्रश्न आहे, हे स्विचेस का आणि कसं बंद झाले? अहवालात कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमधील संभाषणाचा उल्लेख आहे, जिथे एक पायलट दुसऱ्या पायलटला विचारतो, तू इंधन का बंद केलंस? आणि दुसऱ्या पायलटचं उत्तर आहे, मी नाही केलं। मग हे स्विचेस आपोआप बंद झाले का? की ही मानवी चूक होती, की मग काही तांत्रिक बिघाड? अहवालानुसार स्विचेस 1 सेकंदाच्या अंतराने कट ऑफ पोझिशनवर गेले आणि नंतर पुन्हा रन पोझिशनवर आले। यामुळे एक इंजिन पुन्हा सुरू झालं, पण तोपर्यंत विमानाची उंची आणि गती इतकी कमी झाली होती की ते कोसळणं अपरिहार्य होतं। मित्रांनो, हे स्विचेस इतके संवेदनशील असतात की ते चुकून बंद होणं अशक्य आहे। त्यांना लॉकिंग मेकॅनिझम असतं, ज्यामुळे ते फक्त हेतुपुरस्पर हलवता येतात। मग प्रश्न असा आहे, हे स्विचेस कोणी आणि का हलवले? आणि आणखी एक धक्कादायक गोष्ट, यापूर्वी 2019 मध्ये बोईंग 737 मध्ये अशा स्विचेसच्या डिझाईनमध्ये त्रुटी आढळली होती, पण याला सुरक्षिततेचा धोका मानलं गेलं नव्हतं आणि एअर इंडियाने याची तपासणीही केली नव्हती। मग याचा अर्थ काय? बोईंग आणि एअर इंडियाचा निष्काळजीपणा की यामागे काही वेगळेच कारण आहे? मित्रांनो, AIBच्या अहवालात आणखी काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले आहेत, जे या दुर्घटनेचा कारणांचा शोध घेण्यासाठी महत्त्वाचे आहेत। चला हे मुद्दे एक एक करून समजून घेऊ। फ्यूल स्विचेसचा मुद्दा हा सर्वात पहिला मुद्दा आहे। अहवाल सांगतो की विमानाने 1:38 आणि 39 सेकंदाने उड्डाण केलं आणि 1:38 आणि 42 सेकंदांनी, म्हणजे अवघ्या 3 सेकंदात दोन्ही इंजिनाचे फ्यूल कंट्रोल स्विचेस कट ऑफ पोझिशनवर गेले। यामुळे इंजिनाचा N2 स्पीड, म्हणजे जो इंजिन रोटेशन स्पीड आहे, तो मिनिमम आयडल स्पीडपेक्षा कमी झाला आणि इंजिन बंद पडली। पण यानंतर स्विचेस पुन्हा रन पोझिशनवर आले आणि एक इंजिन पुन्हा सुरू झालं, पण विमानाला वाचवण्यासाठी हा प्रयत्न पुरेसा नव्हता। हा प्रश्न आहे, हे स्विचेस इतक्या जलद गतीने का आणि कसे हलवले गेले? पायलट्स मधील संभाषण, कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरवर एक पायलट दुसऱ्याला विचारतो, तू इंधन बंद केलंस का? आणि दुसरा पायलट म्हणतो, मी नाही केलं। याचा अर्थ काय? यात काही गोंधळ झाला का? कॅप्टन सुमित सबरवाल याला 15,600 तासांचा अनुभव आणि को पायलट क्लाइव्ह कुंदर याला 3,400 तासांचा अनुभव। हे अनुभवी पायलट होते दोघी। मग अशा परिस्थितीत असा गोंधळ कसा झाला? की मग यामागे काही वेगळंच कारण आहे? अहवालात असे नमूद आहे की विमानात कोणताही मेकॅनिकल किंवा डिझाईनचा दोष आढळला नाही। बोईंग 787 आणि त्याच्या GE Gen X-1B इंजिनमध्ये कोणतीही तांत्रिक समस्या नव्हती आणि इंधनातही कोणतेही कंटॅमिनेशन आढळले नाही। मग प्रश्न असा आहे, जर तांत्रिक बिघाड नव्हता तर हे स्विचेस आपोआप कसे बंद झाले? अहवालात असे सांगितलं आहे की विमान आणि इंजिनवर सर्व लागू एअरवर्थीनेस डायरेक्टिव्ह आणि अलर्ट सर्व्हिस बुलेटिन्स यांचं पालन केलं होतं, पण मग 2019 मध्ये बोईंग 737 मध्ये आढळलेल्या स्विचेसच्या या चुका पुन्हा लक्षात का घेण्यात आल्या नाहीत?
आणि बोईंगने याबाबत कोणतीही चेतावणी का जारी केली नाही? मित्रांनो, या अहवालामध्ये उत्तरांपेक्षा जास्त प्रश्न निर्माण केले आहेत आणि हे प्रश्न आपल्या सुरक्षेशी निगडीत आहेत. जर हे स्विच चुकून बंद झाले असतील तर मग यामागे काय कारण आहे आणि जर ही मानवी चूक असेल तर इतक्या अनुभवी पायलट्सकडून असा गोंधळ कसा झाला? मित्रांनो, AIIBचा हा प्राथमिक अहवाल फक्त सुरुवात आहे. अंतिम अहवाल येण्यासाठी कदाचित 1 वर्ष लागेल, पण या अहवालाने काही संभाव्य कारण समोर आणली आहेत ज्यावर आपण विचार करू शकतो. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरवरून असं दिसतं की एका पायलटला स्विचेस बंद झाल्याची माहिती नव्हती. मग याचा अर्थ काय? कॅप्टन सबरवाल किंवा को पायलट कुंडर यांच्यापैकी कुणीतरी चुकून स्विच हलवला का? पण एवढ्या अनुभवी पायलट्सकडून अशी चूक होणं जवळपास अशक्य आहे. आणि जर ही चूक नसेल तर मग हेतुपुरस्पर काय केलं गेलं? मित्रांनो, हा प्रश्न आहे आणि याचं उत्तर शोधणं गरजेचं आहे. जरी अहवालात तांत्रिक बिघाड नसल्याचं सांगितलं असलं तरी बोईंग 737 मधील 2019चा उल्लेख यात आहे. मग बोईंग 787 मध्ये असंच काही घडलं का? आणि जर असं असेल तर बोईंग आणि एअर इंडियाने याची तपासणी का केली नाही? काही माध्यमांनी आणि केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी असं सुचवलं आहे की या दुर्घटनेत सबोटेजचा कोणही तपासला जात आहे, पण अहवालात याबाबत कोणती ठोस पुरावा नाही. मग ही फक्त अटकळ आहे का की यामागे खरंच काही लपलं आहे? अहवालात असे नमूद आहे की विमानाचा मॅक्सिमम टेक ऑफ वेट योग्य होता आणि उड्डाणादरम्यान कोणत्याही महत्त्वाचा पक्षी हालचाल नव्हती. पण मग एअर इंडियाच्या मेंटेनन्स प्रोटोकॉलबाबत प्रश्न का उपस्थित होत आहेत? आणि DGCAच्या तपासात विमानांच्या घसलेल्या टायर्स आणि रनवेच्या खराब स्थितीचा उल्लेख का आला? मित्रांनो, अहवालाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, ही दुर्घटना एकाच कारणामुळे घडली नाही तर यामागे अनेक घटक असू शकतात. AIIBचा आता यात सखोल तपास करत आहे आणि यात बोईंग, GE, भारतीय हवाई दल आणि अमेरिकेच्या NTSBचे तज्ज्ञही सहभागी आहेत. पण प्रश्न हा आहे, हे सत्य कधी आणि कसं समोर येणार? मित्रांनो, हा अहवाल आपल्याला विचार करायला भाग पाडतो. आपली विमानसेवा किती सुरक्षित आहे आणि अशा दुर्घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आपण काय करू शकतो? सरकारने उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे आणि एअर इंडियाने नुकसान भरपाई जाहीर केली आहे, पण पैशाने जीव परत येतात का? आणि बोईंग आणि एअर इंडियाची जबाबदारी इथे संपते का? आपण नागरिक म्हणून आवाज उठवला पाहिजे. जर सुरक्षा नियमांचं पालन होत नसेल तर त्याबाबत प्रश्न विचारायला पाहिजे आणि जर तांत्रिक त्रुटी असतील तर त्याची जबाबदारी कोण घेणार? मित्रांनो, हा अहवाल फक्त एक सुरुवात आहे. अंतिम अहवालात आणखी काय समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी आपण सजग राहायला पाहिजे. मित्रांनो, अहमदाबाद विमान दुर्घटना आणि AIIBचा हा प्राथमिक अहवाल आपल्याला एक गोष्ट शिकवतो, सत्य शोधणं सोपं नाही पण आवश्यक आहे. 260हून अधिक जणांचे जीव गेला आणि आपण त्यांना परत आणू शकत नाही, पण त्यांच्या स्मृतीला सलाम करत आपण खात्री करू शकतो की अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार आणि प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, सत्याचा शोध घेण्यासाठी माझ्यासोबत राहा. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.